Thank you.
आद्याय ब्रह्मपुत्राय वन्दिज्ञानैकमूर्तये कीर्तनास्याद्य गुरवे श्रीनारदाय नमो नमः। संत सज्जन श्री राम स्वरूप श्रोते, भगवतीची आजची तिसरी रात चंद्रघंटा माता दुष्टांचा संहार करण्यासाठी युद्ध करते आहे। सज्जनांच्या रक्षणासाठी आणि धर्माच्या प्रतिष्ठापनेसाठी, पुनर्स्थापनेसाठी, मानवतेच्या रक्षणासाठी भगवती, भगवान, परमात्मा आमच्या तुमच्यासाठी कष्ट सोसत आहेत। त्यांना कसले कष्ट, पण आमच्यासाठी ते कार्यरत आहे। आमचं जीवन सुखी व्हावं, आम्हाला सुख शांती मिळावी, आम्हाला पूर्ण संरक्षण आणि रक्षण मिळावं, कारण त्याच परमेश्वराने निर्माण केलेले आम्ही प्राणी, त्याचा परिचय देण्यासाठी, त्या भगवंताची ओळख देण्यासाठी मनुष्य म्हणून सर्वश्रेष्ठ प्राणी, सगळ्या प्राण्यामध्ये उत्कृष्ट, सर्वश्रेष्ठ, ज्ञानी, विद्वान, इंटेलेक्चुअल, काय काय किती सांगावं। आता सूर्यावर जायचं राहिलं आहे, चंद्रापर्यंत गेलो, मार्स गेलो, मंगळ झालं, मानव कुठपर्यंत जाऊ शकतो, मनुष्य किती प्रगती करू शकतो, सायन्स, टेक्नॉलॉजी, काय काय सुपीक कल्पना माणसाच्या डोक्यातून येतात। म्हणून महाराज तुमचं आणि आमचं जीवन हे सुखी झालेलं आहे। त्यांना धन्यवाद। त्यांच्याकडून चांगलंच कार्य होईल, करून घेईल ते भगवत आणि परमेश्वर। मात्र हे सगळे शोध, हे शोध, ही शस्त्र, हे शास्त्र मात्र देवांच्या हातातच राहिलं पाहिजे। ते दैत्यांच्या हाती जाता कामा नये, तर मात्र आमचा घात। म्हणून त्या शास्त्र आणि शस्त्राचं संरक्षण करण्यासाठी
चांगल्या माणसांच्या हातात ठेवण्यासाठी, सज्जनांच्या हातात ठेवण्यासाठी ज्याने देवाची शक्तीची उपासना केली, भगवतीच्या शक्ती उपासना करणारे शक्ती उपासक, मग ते कोणत्याही देवाचे असो, पण देवाची शक्ती उभी करणाऱ्या आणि त्याची आराधना आणि पूजा करणाऱ्या समाजाच्या हातात ती शस्त्र आणि शास्त्र राहिलं पाहिजे. चुकून जर ते रॉंग हँड पोचलं तर मात्र सर्वनाश आहे, जसा आज होत आहे. त्यासाठी त्या भगवंताची आराधना करून त्याच्या दारावर उभं राहून ज्ञानदेव माऊली म्हणतायत की त्याच्या दारावर उभा राहा क्षणभरे. का तर हे सगळे विचार आले पाहिजेत, म्हणून त्याच्या दारावर उभं राहिलं पाहिजे, त्याच्या सानिध्यात उभं राहिलं पाहिजे, त्याच्या सहवासात उभं राहिलं पाहिजे. त्याला सोडून मी नाही आणि मला सोडून तो नाही. तो भगवंत, ती माता आणि मी एक, इनसेपरेबल. भक्त आणि देव विभक्त होऊ शकत नाही. त्यामुळे त्याच्याकडे, त्याच्या सानिध्यात राहिलं पाहिजे. म्हणून मागे सुद्धा आपण म्हटलं, जाऊ देवाच्या गावा. आजची आपली निरूपणाची ओळ आहे देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधी येते. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. हरीचं नाव घेतलं, त्या परमात्माचं नाव घेतलं की पाप आणि पुण्याची भीती अजिबात नाही. नाही पुण्याची रोचणी, नाही पापाची भोजनी. पाप आणि पुण्याची चिंता नाही. जे तिने बुद्धी दिली आहे मला, हे कर कार्य, हे तुझं काम आहे, कर तू. तिने बुद्धी दिली की जे काम करायचं, तिथे पाप आणि पुण्य काही बघायचं नाही. खंत चिंता टेन्शन करू की नको, करू की नको, मात्र ती माझ्या अंतरात माझ्यावर आरूढ झालेली पाहिजे. तिचा आशीर्वाद पाहिजे आणि ती ज्याप्रमाणे हुकूम सोडली त्याप्रमाणे आपण करणार, म्हणजे ते सत्कार्यच आमच्या हातातून होणार, दुष्कर्म कधीही होणार नाही याची खात्री आहे. कारण ती आहे माझ्यामध्ये, मी तिचा आहे, ती माझी आहे. तो भगवंत माझ्यावर आरूढ आहे. त्यामुळे मला चुकून सुद्धा बाजूला कुठल्या तरी चुकीच्या दिशेने कधी जाऊ देणार नाही याची खात्री आहे. आता देवाच्या दारी भिकारी होऊन राहिले तरी चालेल. आम्ही म्हटलं निरूपणामागच्या, भिकारी व्हायचं झालं तर पुन्हा पुढे नाही, परमेश्वराकडेच भिकारी व्हायचं. त्याच्या समोरच नतमस्तक व्हायचं आणि भीक मागायची, त्याच्या दयेची आणि कृपेची. तेने मुक्ती चारी साधिल्या. ज्ञानोबा आपल्या अभंगात या म्हणतात, ज्यांनी अमृताचे आणि सडे शिंपडले भक्ती मार्गात येणाऱ्यांच्या भक्ती मार्गात, त्या मराठीचे बोल कौतुके अमृते पैजा जिंके, त्या मराठीचे बोल. क्षणभर सुद्धा बाबा तू उभा राहिलास मनापासून तर तुला मुक्ती मिळाली. चारही प्रकारच्या मुक्ती 4 प्रकार आहेत, त्यानंतर आपण बघू. आधी मुक्ती हा शब्दच कसा आहे. मुक्त, सगळ्यापासून मुक्त, काही नको, फ्री, टोटल फ्री, कम्प्लीट फ्रीडम. असं आपल्याला आज पाहिजे, आपल्या मुलांना पाहिजे. आई वडिलांपासून फ्री, आमच्यावर बंधन नको. विचारता कामा नये, अरे खय गेलं तू, उशीर कित्याक झालं, तू पण मित्र असं म्हणत नाही. सगळेजण ते लोक म्हणतो, काही जण म्हणत असते. आजची मुलं चांगली आहेत, समजूतदार आहेत, ज्ञानी आहेत, त्यांना आई वडिलांवर प्रेम आहे, कुटुंबावर प्रेम आहे. परंतु काही असतात मला विचारता कामा नये, मी जावं त्यांना येतं, जावं त्यांना येतं, असे असू शकते. ऑफिसात बंधन नको. जरा 1 मिनिट उशीर झाला तर बॉस मला फ्रीडम आहे, मी फ्री आहे. अरे फ्रीडम, स्वातंत्र्य, मुक्ती याचा अर्थ काय. पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला 6 प्रकारचे स्वातंत्र्य राज्यघटनेत, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया मध्ये दिलेले आहे. 6 प्रकारची स्वातंत्र्य.
भाषण स्वातंत्र्य, बोलायचं, माझ्या भावभावना व्यक्त करायचं, कुठेही देशभर कुठेही फिरता येतं, ते स्वातंत्र्य आहे. 4-4 एकत्रित येऊन कार्यक्रम करू शकतो, सभा मिटिंग करू शकतो, कल्चरल ऍक्टिव्हिटी करू शकतो, कोणत्याही संघटनेत येऊ शकतो, धंदा व्यवसाय कुठल्याही राज्यामध्ये कुठेही जाऊन करू शकतो, वगैरे वगैरे 6. पण ती स्वातंत्र्य कशी आहेत, त्याच्यावर रिस्ट्रिक्शन्स आहे, निर्बंध आहे. कम्प्लीट टोटल स्वातंत्र्य दिलेलं नाही. फॉर एक्झाम्पल, उदाहरण म्हणायचं झालं तर मला माझ्या घरात म्युझिक वाजवायचं स्वातंत्र्य आहे, म्हणून अर्ध्या रात्रीपर्यंत मी म्युझिक वाजवत राहू शकतो का? शेजाऱ्यांना त्रास होईल. आता नियम झालेले आहे, सकाळी 6 नंतर रात्री 10 पर्यंत कायदे केले, रिस्ट्रिक्शन आहे. म्हणजे स्वातंत्र्य मला आहे, म्हणून त्या स्वातंत्र्याचा गैरउपयोग करून इतरांना त्रास देण्याचा अधिकार मला नाही. मर्यादित आहे स्वातंत्र्य, ते स्वातंत्र्य. माझे अधिकार आहेत, त्याप्रमाणे माझे कर्तव्य पण आहे. मी जर कर्तव्य केलं दुसऱ्याला रिस्पेक्ट देण्याचा, त्याचा तो अधिकार, इज्जत करू शकत नाही. भाषण द्यायचं म्हणजे उगीच काही बोलत राहायचं नाही कुणाला, अपशब्द, अब्युजिंग लँग्वेज, डिसेंट लँग्वेज, शिस्त, सभ्य भाषा बोलली पाहिजे, हे निर्बंध आहे. पण इथे जी मुक्ती सांगितलेली आहे, भक्त मागताय, म्हणजे भक्ताला मुक्ती साध्य होते, साधन होते, त्याने मुक्ती 4 सारी येईल. ही मुक्ती मात्र कोणताही निर्बंध नाही. माझ्या ज्ञानाप्रमाणे परमेश्वराचं ध्यान केलं, त्याच्या चरणी त्याच्या दरवाजावर उभं राहिलं, हरी म्हटलं मुखात की तो मुक्त झाला. त्याला आणि बंधन नाही, तो पूर्ण मोकळा. आणि इथे स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार. स्वातंत्र्याचा फ्रीडम मिळाला आहे म्हणून काहीतरी करत सुटणं, त्याला स्वैराचार म्हणतात. आई वडिलांनी मुलांना स्वातंत्र्य दिलेलं आहे, तरुण मुलं आहेत, त्याला त्रास देऊ नये, जाऊ दे, फ्रेंड सर्कल मध्ये जात आहे. पण त्याचा जर गैरफायदा घेतला तर ते स्वैराचार झाला. कुटुंबात वादविवाद होऊ शकतात, कॉम्प्लिकेशन निर्माण होऊ शकतात, आनंद नाहीसा होऊ शकतो, सुख घरातलं नाहीस होऊ शकतं. घरातच नाही, सगळीकडे तेच आहे. मंदिरात, मठ मंदिरातही ते आहे, समाजात ते आहे, राष्ट्रामध्ये, देशामध्ये तेच आहे आणि जगामध्ये तेच आहे. गैरफायदा घ्यायचा नाही आपल्याला मिळालेल्या भगवंताने दिलेल्या. ही मुक्ती पूर्ण मोकळी आहे. मुक्ती म्हणजे मोक्ष झालं. आपलं प्रेत जाळलं आणि शेवटचा टप्पा आला, ठोक आवाज झाला की झालं, पावलं मोक्ष असतो. चला, राहिलेलं सगळं त्याच्यावर घातलं, निघाले माणसं, मग राहत नाही, चपला. तो मोक्ष आहे का खरा? अरे याची देही याची डोळा माझा मोक्ष मी पाहिला, असं जर म्हटलं तर जिथे पण मला माझा मोक्ष दिसला पाहिजे, माझी मुक्ती दिसली पाहिजे. जिथे जीव मेल्यानंतर नाही, कोणी बघितलंय मेल्यानंतर काय होईल ते कोणाला माहित आहे. पण माझ्या जिथे पण जर मला मोक्ष मिळाला आहे तर त्याचा मला आनंद आहे. तो मोक्ष कुठला? अल्टिमेट सॅटिस्फॅक्शन, शेवटचं समाधान, सुख, शांती. शेवटची करली, माझं जीवन तृप्त झालं, मी आनंदित आहे, मला आता कसलीही आशा राहिलेली नाही, काही नाही. परमेश्वरा, आता मला तो आठवण करून देऊ शकतो. म्हणण्याची ज्यावेळी आपली अवस्था येईल तो मोक्ष, ती मुक्ती. पण काही जणांना भक्तीशिवाय मुक्ती पाहिजे असते. भक्ती वाचोनी मुक्तीची मज जडली रे व्याधी, विठ्ठला मी जखला अपराधी. विचार नाही करत, मला काही न करता मिळालं पाहिजे. कष्ट करायचं नाही, काम करायचं नाही, काही काम न करता पगार मिळतो का? कष्ट न करता धान्य पिकतं का? कष्ट न करता काय होतं? जे आपल्याला मिळालं पाहिजे त्या दिशेने आपल्याला कष्ट हे केलेच पाहिजे, काम हे केलेच पाहिजे. त्या भक्ती न करता मुक्तीची याचना करणं देवाकडे, म्हणजे देव काय असाच आहे का काही न करता तुला द्यायला? तू त्याचा झालास म्हणून काहीतरी कर, भक्ती कर, त्याचं नामस्मरण कर,
सत्कार्य कर, समाजातलं काहीतरी चांगलं कर, तर मुक्ती मिळेल तुला. तीच मुक्ती खरी. त्यामुळे जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हायचं आहे आपल्याला. 84 लक्ष योनी फिरून एकदा नरक देह आपल्याला मिळालेला आहे, त्याचं सार्थक केलं पाहिजे. मनुष्य जन्म अनमोल रे, उसे मिट्टी में मत घोल रे. माणसा एकदाच मिळालेला आहे जन्म तुला, त्याचं सार्थक कर, सत्कारणी लाव, त्याच्या चरणी लाव, त्याची माफी करू नको. अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. असं एक गीत आहे, मस्त भजन आहे. काय सुंदर भजनाची रचना केलेली आहे त्यांनी, गीतांची रचना केलेली आहे. ऐकत राहा. त्याच्यातून किती ज्ञान मिळतं आपल्याला. मुक्ती ज्ञान मिळवण्याचा मार्ग आहे. जेवढं ज्ञान मिळेल आपल्याला तेवढं कमी आहे. ज्ञान घेतलं पाहिजे. मला सगळे येतात, मला आता कोणतीच गरज ना, आय एम परफेक्ट. नका भजन नका, नका कीर्तन नका, नका देव नका, नका देऊ नका, काय ना मला असं म्हटलं तर धन्यवाद. जेवढं ज्ञान मिळवता येईल तेवढं ज्ञान घेतलं पाहिजे. ज्ञान हे मोठं खूप महासागरासारखं आहे. आमच्याकडे काहीच नाही, अर्धा कण नाही त्याच्यातला. रेती, बीचवरची रेती आहे, त्याच्यातला एक कण सुद्धा नाही. ते ज्ञान घेऊन आपलं जीवन परिपक्व करणं, म्हणून ती भजन. अभंग केवळ गाण्यासाठी नाही, म्हणून ते त्या अभंगातून मी काय शिकलो, त्या संतांनी काय शिकवलं, त्या राष्ट्रपुरुषांनी काय शिकवलं, त्या ऋषी मुनीने आपल्यासाठी काय ठेवून गेले, त्याचा विचार नको का? तेच वाटलंय ती कसले कथा पुराणातली वाहिनी. अरे पण ती अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयम्. ते व्यास महर्षी व्यासाने एवढी तपश्चर्या करून 18 पुराणांची निर्मिती केली. म्हणजे मला त्याचा अभिमान नाही. अरे ती सगळी पुराणे मला वाचता येणार नाही, मी कदाचित ती बघितली नसेल, पण माझ्या पूर्वजांनी ती पुराणं लिहून ठेवले. त्याच्यातल्या 2 गोष्टी, कथा, काहीतरी विचार. 18 पुराणांचं सार काय आहे? अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयम् परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम्. दुसऱ्यांना मदत करणं, दुसऱ्याच्या कामी येणं हे पुण्य आहे, आणि दुसऱ्याला विनाकारण त्रास देणं हे पाप आहे. एवढं त्याचं सार आहे. 18 पुराण विविध पद्धतीने लिहिलेले आहे कथा. पण असं आम्ही सरळ स्टेटमेंट करत होतो. बुवा आले का? हा आले का आमचे बुवा? काय विषय घेऊन नवा? असं म्हणते काही जण. गेल्या वर्षी त्याचे नवविधा भक्ती, यंदा काय आणलं आहे? असं काही धजा मारली तरी चालेल, पदाणा केली तरी चालेल, पण काहीतरी सांगतात ते ऐकूया तरी म्हणून बसलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. काही तुमचं ज्ञान मला दिलं तरी माझं ज्ञान परिपक्व होणार, देवाणघेवाण होईल. त्यामुळे मुक्तीच्या गोष्टी सांगत असताना ही मुक्ती आहे ती जन्म मरणापासून, 84 लक्षणीपासून मुक्ती, असा एक भक्त म्हणतो. जन्म मरण नको आता, जन्म मरण नको आता, नको येर झालं. जन्म मरण नको आता, नको येर झालं. नको ऐकाचा नाथा, नको ऐकाचा नाथा. व्यर्थ बडिवार, व्यर्थ बडिवार. किती सुंदर आहे. माझ्या मोठेपणा विलास नको, त्याचा बडे जाम नको मला परमेश्वरा, हेच सांगताय. गर्व नको, ताठा नको, त्या गीतातून घेण्यासाठी भक्त जर मुक्ती मागतो आहे तर तो आनंदाची मुक्ती मागतोय आणि निराश होऊनही मुक्ती मागतोय. म्हणजे कसं हे चाललंय वाचायला आता नका एक काय थोडं म्हणतात, अरे कीर्तन चांगलं चाललंय पण मला जावं लागलंय, क्षमा कर देवी, मी जातो.
काही भक्त, काही लोक, काही नागरिक, काही माणसं दुःखाच्या आवेगाने देवाला सांगतो, परमेश्वरा नको, बघितली तुझी दुनिया मी सगळी बघितली. कशी बघितली? आत एक. या दुनियेमध्ये काय आहे? आत एक बाहेर एक, अंदर की बात कुछ और बाहेरून चकाचक. गोड बोले. बघितली दुनिया ही तुझी कसली? बोगसगिरी करणारी, असत्याची कास करणारी, बोगस कागदपत्र डॉक्युमेंटेशन करून घुसखोरांना आमच्या देशात सोडणारी ही माणसं, इकडेची देशाचा घात करणारी, बांगलादेशांना लोकांना, पाकिस्तानच्या लोकांना बोगस 500 रुपये, 1000 रुपये, 5000 रुपये घ्यायचे आणि आय कार्ड त्यांना करून द्यायची. ज्यांच्याकडे ताकद आहे ती करण्याची, ती देशाचा घात करणारी माणसं पाहिली. लुबाडणारी, समाजाला लुबाडणारी, खोटं सांगणारी, भ्रष्टाचार करणारी, मारामारी करणारी, सुपारी देणारी, नारळ देणारी सगळी माणसं बघून झाली. तो सुंदर गीत गातो, मला येणार नाही गायला, पण मी प्रयत्न करतो माफ करायला, मला एवढा. आणि बघ, आपण मुक्तीच्या बद्दल बोलायचं थांबूया. देवाकडे मुक्ती मागायची आहे, पण ती दुःखाने नाही, निराश होऊन नाही, समाधानाची मुक्ती. जिंदगी देने वाले सुन, जिंदगी देने वाले सुन, तेरी दुनिया से दिल भर गया, मैं यहाँ जीत जी मर गया, जिंदगी देने वाले सुन. निराशेने बोलतो तो, तुझी दुनिया बघून झाली, रात कटती नहीं, दिन गुजरता नहीं, रात कटती नहीं, दिन गुजरता नहीं, जख्म ऐसा दिया है कि भरता नहीं, आंख वीरान है, दिल परेशान है, गम का सामान है, जैसे जादू किसी ने कर दिया, जिंदगी देने वाले सुन. देवाला सांगतो, ऐक, मला जीवन देणाऱ्या जन्मदात्या परमेश्वरा, ऐक, मला याचं जीवन पुरं झालं, पुरेसं झालंय, ही दुनिया बघून झाली, मला आता राहायचं नाही, उचल एकदा, असे म्हणणारे भक्त असतील. आणि भक्त आहेत ते शेवटचं सांगतो आणि थांबतो मी निरूपणे केलं पूर्वरंगाचं. ते भक्त कसं म्हणतात, नाही, मला देवाची सेवा जास्त केली पाहिजे, या जन्मात पुरेशी झालेली नाही, आय एम नॉट हॅपी अँड सॅटिस्फाईड, मला अजून जास्त करायचे आहे देवाची. देशाचे नागरिक काही आहेत, ते काय म्हणतील देशभक्त, परमेश्वरा 84 लक्ष नोंदी जरी मला फिरवलं तू आणि फिरवावं लागलं आणि फिरावं लागलं, पुन्हा पुन्हा जन्म मरण, जन्म मरण, जन्म मरण, मी तयार आहे, माझी तयारी आहे. मात्र तो जन्म कोणताही असो, मला कीटक, मुंगीचा असो, सापाचा असो, माणसाचा असो, जनावरांचा, पेड़ पौधा, डोंगर, कसलाही जन्म दे, पण तो भारत मातेच्या कुशीतच दे. कारण मला त्या मातेची सेवा करायची आहे, माझ्या देशाची, माझ्या राष्ट्राची, माझ्या देवभूमीची, माझ्या पुण्यभूमीची, माझ्या कर्मभूमीची मला सेवा करून अजून मी तृप्त नाही. पुढच्याही जन्मी मी करीन, कीटक झालो तरी या मातेचीच सेवा करीन. परंच भारते जन्म, हे सह्याद्री खंडातलं ऋषीमुनींनी लिहिलेले आहे. परंच भारते जन्म मानवस्य च वापशो, कसलाही जन्म दे, पशुचा दे, पक्षाचा दे, कसलाही दे, परंतु ते परंच भारते जन्म, भारते, भारतातच दे, असे म्हणणारे ज्या देशाचे नागरिक, ज्या देवाचे भक्त, ती खरी मुक्ती, तो खरा मोक्ष. मरण्यासाठी आणि जगण्यासाठी न भेटणारे, पुन्हा पुन्हा जन्म दे म्हणणारे आणि तुझी सेवा करून घे माझ्या हातातून, असे म्हणणारे ज्या देशात लोक राहतात, त्या देशाचा वैभव काय
लवकरच येणार आहे. देव त्याला सगळ्या प्रकारची ताकद देणार आहे. म्हणून ती मुक्ती याची देही याची डोळा, ती मुक्ती मला देवी प्रदान कर. हे परमेश्वरा मला मुक्ती दे. ते दैत्य जे मारले जातात भगवंताच्या हातातून, केवढे पुण्यवान ते. स्वतः भगवंत त्यांना मारतो. आमची काय विचार, ज्या भगवंताच्या हातात त्यांना मरण आलं किंवा त्यांचा शेवट झाला ते पुण्यवान म्हणायचं नाही का? राक्षस दैत्यच ते, त्रासदायक असते. परंतु त्यांनी कसली पुण्याई केली होती जेणेकरून भगवंताच्या हातात त्यांना मरण आलं. म्हणून त्यांनी तपश्चर्या केली होती, त्यांनी आशीर्वाद मिळवले होते, पण त्रासदायक. ती आसुरी शक्ती देवाला मान्य नाही. म्हणून देवाने आशीर्वादही दिले आणि देवाने त्यांचा काटाही काढलेला आहे. पण आम्ही तुम्ही महाराज दैत्य आचरण करणारे नाही. आम्ही मनुष्य प्राणी, आम्ही देवत्वाकडे जाणारे, आम्ही दैवी शक्ती उभी करणारे या देशाचे नागरिक, त्या मातेचे भक्त आहोत. त्यामुळे त्या पद्धतीने आपल्या जीवनाचं सार्थक आपण करूया. तिच्या दारी, भगवंताच्या दारी उभं राहूया आणि ती मुक्तीची याचना करूया की ते समाधान मला याची देही याची डोळा पाहायला मिळेल. म्हणून पूर्व पद्यामध्ये देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या, तेणे मुक्तीचारी साधी येल्या, साधी येल्या, देवाची द्वारी उभा क्षणभरी.
कृष्णाचं भजन करूया, महाविष्णूचं, गोपाल कृष्णाचं. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल गोविंद बोलो हरि गोपाल राधा रमण हरि गोविंद बोलो, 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 गोविंद बोलो हरि गोपाल गोविंद बोलो हरि गोपाल हिरण्याक्ष दैत्य तो महाबली, हिरण्याक्ष दैत्य तो महाबली, तेने पृथ्वीस सागरी पळविले, भयभीत जनता जाहली, स्वर्ग भूतलीचे. हिरण्यक्ष दैत्य, हिरण्यकश्यपूचा भाऊ, उद्या येणार आहे हिरण्यकश्यप, त्याचा भाऊ हिरण्याक्ष. दैत्य देवाची भक्ती केली, तपश्चर्या केली, वरदान मिळवणारे हे दैत्य, राक्षस, आसुरी, वाईट कामासाठी तर देवाची भक्ती त्यांनी केली. आणि याने बल संपादन केले एवढं की कोणालाही घाबरत नाही. आणि पृथ्वीचं हरण केलं, पृथ्वीलाच घेऊन पळाला, धरती मातेला, धरणीलाच घेऊन पळून गेला. आणि कुठे पळून गेला? सप्त पाताळामध्ये गेला, महासागराच्या तळाशी घेऊन गेला पृथ्वीला आणि लपवून ठेवली, जिथे कुणी पोचणार नाही, कुणाला ही पृथ्वी सापडणार नाही, अशा ठिकाणी नेऊन. पण या दैत्याला माहीत असलं पाहिजे महाराज होतं की ज्याने विश्वाची निर्मिती केली, ब्रह्मांडाची निर्मिती केली, ब्रह्मांड नायक असं ज्याला म्हणतात, त्याला कुठली जागा अस्पर्शित आहे? सर्वस्पर्शी, सर्वव्यापी, सर्वसाक्षी भगवान तो. त्याला सगळं दिसत आहे, प्रत्येक काना कोपरा जगाचा, ब्रह्मांडाचा त्याला माहीत आहे, त्याचे डोळे लागलेले आहे. एव्हरीथिंग इज अंडर वॉच. मला देव बघत नाही असं कोणी समजू नये, मला तो बघतोय. या महाभागाला, दैत्याला एवढा अहंकार की मी लपवून ठेवली पृथ्वी, आता कोण बघतो ती घेऊन जातो. सगळा हाहाकार झाला, पृथ्वीवरही हा हाहाकार, देवलोकातही हाहाकार. दैत्य लोकात हाहाकार नाही, कारण त्यांचा तो आनंद उत्सव, त्यामुळे त्यांचं काही बिघडलं नाही. झालं, शेवटी देवांना मार पडतो. देव हे असतात, दैवी असतात, सद्गुणी असतात, परंतु देवांच्या मध्ये अवगुण आहे. चांगला समाज असतो, त्यांच्यामध्येही अवगुण आहे. विचार नसतो, अविचार करतात, युनिटी नसते, संघटन नसते, एकमेकांना सांभाळून घेण्याचं नसतं, आणि त्याचा गैरफायदा अशा प्रकारचे आसुरी वृत्तीचे लोक घेतात. शेवटी संकट आल्यावर काय?
आहेत मग ब्रह्मा विष्णू महेश बसलेले तिकडे देवाधिदेव गेले धावत. गाऱ्हाणे घातलं, गोंधळ झालेला आहे, अकांत झालेला आहे. भगवंता अवनीती हरली दैत्याने देवगुण हरवीत झाले. अवनीती हरली दैत्याने देवगुण हरवीत झाले. भगवंताने ऐकून घेतलं. म्हणाले चिंता करू नका, तुमच्यासाठीच माझे जीवन आहे, माझे अवतार, माझं सगळं काय ते तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे तुम्ही चुका करा, मी निस्तरायला तयार. आणि काय करणार, बाजू घेतली पाहिजे. देवच ते कधीतरी चांगलं करतील काहीतरी, हा विश्वास असतो. पण चुका करतात पुन्हा पुन्हा आणि भगवंताकडे धावतात. शेवटी भगवान विष्णूने त्यांना आश्वासन दिलं, वचन दिलं की माझा अवतार आहे तो कार्यासाठी आहे, सगळ्यांच्या कल्याणासाठी आहे, देवाच्या आहे आणि मनुष्याच्या आहे आणि दानवांच्या आहे. पण ते दानव चांगलं करत नाही म्हणून त्यांना मारावं लागतं. आता हा जर दानव त्याने पृथ्वी नेलेली आहे, त्याला माझ्या हस्ते मुक्ती पाहिजे आहे, तर ती दिलीच पाहिजे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. भगवान विष्णूने देवाला म्हणतात, भगवान विष्णू सुर हो निशंकित तुम्ही देवाला पृथ्वी समुद्रात तळाशी गेलेले आहे. समजलं, देवाने वराह रूप धारण केलेला आहे. उदार आज म्हणजे आजच्या कथेला वास्तविक वराह जयंती चतुर्थीच्या आधी 2 दिवस आदल्या दिवशी येते. भाद्रपद शुद्ध तृतीया आणि नंतर चतुर्थी गणपतीची चतुर्थी, गणेश चतुर्थी असते. तो जन्म म्हणजे अवतार दिवस. वराह डुकराचं रूप घेतलं.
दुःखर म्हटलं की काय, दुःखर म्हणत नाही असं कोणी म्हटलं तर का देवाला खाईल का त्या दिवशी? पण देवाला सुद्धा असा प्रसंग झाला, भगवंताला डुकराचं रूप घेतलं तुमच्या त्यासाठी, सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी. वराह नारायण आणि समुद्रात उडी घेतली. कटाव म्हणतोय महासागरी देव उतरले, देवाला काय माहित नाही का कुठे आहे ते, पण देवही करतात तशी कामे काही. सगळीकडे धुंडाळत आहे, कुठेच मिळत नाही पृथ्वी. एवढा तो दैत्य चाला, म्हणजे देवाने त्याला चाला केलेला आहे, मोठेपणा त्याला दिलेला आहे. तूच मोठा, आता सुच्च पडल्यात आहे सगळे देव असून सुद्धा. आणि सगळीकडे शोधता येते पृथ्वी कुठे, तर रसातळाला त्या समुद्राच्या खोल कुठल्या तरी अडगळीच्या जागी नेऊन ती पृथ्वी ठेवलेली आहे, कुणालाही सापडू नये म्हणून देवाने ती बघितली. देवाने स्मित हास्य केलं, एवढा हुशार समजतोस का स्वतःला? अलगद ती पृथ्वी उचलली, धरती माता वसुंधरा तिचं नाव. पृथ्वीला अनेक नाव आहेत, अवनी म्हणतात, वसुंधरा म्हणतात, धरित्री म्हणतात, पृथ्वी म्हणतात. उचलली, वराह रूपात आहे भगवंत, आपल्या सोंडीवर ठेवलेले आहे. चित्रात आपण बघितलेलं आहे ते सुळे दात, त्याच्यावर सोंडीवर आपल्या पृथ्वी ठेवली आणि वराह नारायण वर समुद्रातून वर यायला लागला पृथ्वी घेऊन. झाले हेरगिरी असतात त्यांची, दैत्यांची, ते काय कमी आहेत किंवा दडून वगैरे कुठे राहून बघत होता असणार, कोणी तो तर बघूया पहारा देऊन. महाविष्णू वराह रूपात आलेले आणि पृथ्वी घेऊन जात आहेत. आपल्या ताब्यातली माझी वस्तू, माझ्या घरातली वस्तू, जिच्यावर माझा अधिकार आहे, हक्क आहे, आणि घेऊन जातो आहे म्हटल्यावर क्रुद्ध झाला. आणि देवाच्या रस्त्यावर येऊन आडवा राहिला. आडवा म्हणजे रस्ता रोखून. दोघांचंही युद्ध संपलेलं आहे. महाविष्णू वराह रूपात आहे अवतारात, आणि हा हिरण्याक्षर दैत्य, दोघांचंही तुंब युद्ध झालेलं आहे. अर्थातच भगवंताच्या हाती याला मोक्ष आणि मुक्ती मिळालेलीच आहे, तेवढंच त्याचं पुण्य होतं. भगवंताने ती पृथ्वी घेऊन वर आलेले आहे. देवाने सगळ्या जयघोष केलेला आहे, पुष्पवृष्टी झालेली आहे. पृथ्वी नेमून ब्रह्माकडे, ब्रह्मदेवाकडे दिलेले आहे भगवंताने, आणि आपलं कार्य पूर्ण केलेलं आहे. वराह अवतार पृथ्वीच्या रक्षणासाठी आणि दैत्यांच्या विनाशासाठी भगवंताने घेतला. तेच वचन जे अर्जुनाला दिलेलं होतं, परित्राणाय साधूनां, परित्राणाय साधूनां, विनाशाय च दुष्कृतां, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. प्रत्येक युगात जन्म घेईल, ज्यावेळी तुमच्यावर संकट येईल त्यावेळी त्याप्रमाणे भगवंताने हा वराह अवतार घेऊन पृथ्वीचं रक्षण केलेलं आहे. दशावतारापैकी हा तिसरा अवतार आहे. आपण सगळे या अवतारांना मान्यता देतो, मानतो, आपली धारणा आहे. त्यामुळे आपल्या मुलाबाळांनी, आपल्या घरातल्या लोकांनी गोष्टीरूप का होईना, आता खूप माहिती उपलब्ध आहे, त्याच्यातून आपण या गोष्टी शिकल्या पाहिजे, वाचल्या पाहिजे, आपल्या लहान मुलांनाही सांगितलं पाहिजे. आणि आपलं हे पुराण असो, इतिहास असो, संस्कृती असो, हे वेद असो, ग्रंथ असो, सगळं आपल्याला जमणार नाही, पण त्याच्यातलं थोडं तरी घेऊन आपण पुढच्या पिढीकडे देऊन
देवाचं कार्य करण्यासाठी या पिढीला उभं केलं पाहिजे. नवे नवे त्यांना देवत्वाकडे नेण्यासाठी आपण प्रयत्न करूया, देवाच्या दारी उभे राहूया, जसे संत ज्ञानदेव माऊली सांगतायत. आणि आपल्या जीवनाचं सार्थ करून याची देई याची डोळा माझा मोक्ष सोहळावे पाहिला, असं आपल्याला म्हणता येईल. पूर्वपदामध्ये देवाची